सांगा सगळं आणला. काय असा जागा नेऊन ठेवला. अरे तिथे रवले काय अजून गेले ते. अरे तो मेला निघतोय तुला आणि ऑर्डरीच सोडतो. मेल्यानु गबरा त्याच्यात कडनच गावात आणतो. काय मेलो ह्या अर्धवट करून घ्यायला पुरा करतो कोण तुमचं बापून. करतो रे पूर्ण. ती आपलं येतच आणि नुसते ऑर्डर सोडतो. तुमच्या गावात होय आम्हा. झालो बाबा एकदा जुनार कसं पूर्ण. ए काका जरा येंगुर्ल्याक जाऊचा. मी जाऊन येतो. हा जाऊन ये लवकर ये. हा मी जरा जाऊन येतो अभ्यासाघराकडे पूर्ण करून येतो. हा जा हा, पण लवकर ये. लवकर ये. आम्ही सगळ्यांकडे बसायला दादा. अरे वाजले किती. 2 वाजले. ए चला घराकडे जाऊया. खाऊचा काय तर घेऊन येऊया. चला. होय चला. कोणी माहिती आहे ना घातली त्याचं गावलं तर बरं मारतलं. वाटतं आम्ही घरात गेलो तेव्हा कोणतरी घालून गेलो असतो. होय रे, होय. कोणी घातली समजा होई बघतो. आता काय करतो चला काय करतो चला घराकडे जाऊया. कोणी जाळलो रे आमचं नरकाचं. हा पहिलं गाव आहे कोणतं माहीत होय. कोणतं मा कळाकच होय. ते मेलो गावलं तर एका बरं मारतलं. इथे रे त्या आता नाही बाहेर. व्यवस्थलं त्या याला बाबा दारू गोळा करून आम्ही केलं. जाळलो कोणी. इलो इलो इलो. कोणी झालं रे आमचं घरापासून? आम्ही ना आम्ही आम्ही नाही. मग कोणी झालं? हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. ओके काल रात्री आमचं नरकासूर जाळलो मध्ये. होय मी आज जाळलं. अरे गेले खर. अरे एका अजून जाळूकच नाही. इसरले वाटता. आता मी आज जाते का. पण मला तुका जाळू कोणी आणलो. तर मी सारला. अरे इतक्या मेहनतीने आम्ही गेलो आणि ते जाळून घरात गेलो. एक तर येणं नाही तर नाही आणि जाळते आणि घरात जातो. मारा रे. मेल्यानु ह्या केला. पाय फोन करतलो त्यांचं बाप तुमचं बाप. अरे एका जाळूकच नाही. आणि नरकासूर बघ तरी. घ्या. असं नका येता नाही असं नका.